मी तुम्हाला आज मेथीची शंकरपाळी दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. इकडे मी मैदा घेतलेला आहे साधारण 1.5 कप, तो घेऊया. थोडासा आपण लाटायला ठेवूया. अर्धा कप कसुरी मेथी, 1 टेबलस्पून लसूण आणि हिरवी मिरची ह्याचं क्रश, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, छान असं चटपटीत होते ही, मीठ चवीप्रमाणे. आणि आता हे आधी आपण मिक्स करूया सगळं. आता आपण ह्यात घालूया थोडंसं मोहन, म्हणजे तेल गरम केलेलं आपण ह्या मैद्यावर घालायचं आहे, साधारण 4 टेबलस्पून. बघा हे असं सरसरलं पाहिजे. आता आपण हे आधी मिक्स करूया. हाताने मिक्स करू शकत नाही कारण गरम गरम तेल आहे ते. तर आधी आपण मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटांनी आपण ते छानपैकी मळून घ्यायचं आहे, म्हणजे ते थंड होईल. आता हे असंच 5 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. आता हे आपण मळून घेऊया. बऱ्यापैकी थंड झालेलं आहे पीठ. हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळायचं आहे. आता हे मळून झालेलं आहे आणि आपल्याला 10 मिनिटं थोडा वेळ असंच ठेवायचं आहे आणि मग आपल्याला शंकरपाळ्या करायला घ्यायचं आहे. तर आता आपण हे ठेवून देऊया असंच. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्याचे 4 गोळे करून घेऊया. इथे मी मैदा घेतलेला आहे, त्यात आता मी हे बुडवते असं, म्हणजे लाटायला बरं पडेल. आता आपण हे कापून घ्यायचे, शंकरपाळ्या करायचे. कटरने आपण कापून घ्यायचे. अशा प्रकारे आपण शंकरपाळी कट करून घेतलेले आहेत आणि आता आपण हे तळून घेऊया. तेल ऑलरेडी मी तापत ठेवलं होतं. तर आता आपण हे सगळ्या शंकरपाळ्या ह्यात घालूया. ह्या झालेल्या आहेत, कलर पण बदललेला आहे, छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. ह्या काढून घेऊया आणि अशा प्रकारे बाकीच्या सगळ्या शंकरपाळ्या मी तळून घेणार आहेत. गरमागरम आणि खुसखुशीत अशा मेथीच्या शंकरपाळ्या तयार आहेत आणि अशाच छान छान रेसिपीसाठी पाहत राहायचंय रुचकर मेजवानी.